नमस्कार. ॲक्च्युली लाईव्ह येऊचा नव्हता म्हाका. एक 10,000 झाले काय सबस्क्रायबर लाईव्ह येतले होते मी, पण अशासाठी लाईव्ह येलं की कालच आमच्या देवाचा वाढदिवस झालो, तर तिकडे मी शूटिंग केलेलं आहे देवळाकडची. ते काल दिवसभरात जेवढे मी शूटिंग केलं आहे ना, तर तेवढे व्हिडिओ ना सगळे डिलीट झाले. ऑटोमॅटिक करप्ट दाखवतात ते, म्हणजे ना आता मोबाईलमध्ये तर दिसणारच नाही आहात. तर ती बॅड न्यूज हा. मी कालपासून ब्लॉगिंग सुरू करूचा केलं आहे. कालच्या व्हिडिओपासूनच म्हणजे देवाच्या व्हिडिओपासून सुरुवात करूचा केलं आहे की माझा सध्याचा समीर सावंत ब्लॉग्स आहे आपला यूट्यूब चॅनलवरती. मी सध्या लाईव्ह असे, पण मी दोडामार्कर म्हणून मी एक नवीन चॅनल ओपन केलं आहे मागे, ज्याच्यावरती ब्लॉगिंग मका सुरू करूचो. नेमका कधी सुरू करू हे मोठा प्रश्न होतो. तर काल देवाचा वाढदिवस झालो, तर म्हटलं त्याच्यानं सुरू केलेला बरा म्हणून आपली व्हिडिओ शूटिंग वगैरे केलं आहे. पण ती शूटिंग करून काय उपयोग नाही. सकाळी मी बघते ना, सकाळी तर सगळे व्हिडिओ होते ना ते फाईल इनव्हॅलिड येऊन लागले आणि ऑटोमॅटिक गायब झाले मेमरी कार्डमधून. तर ॲक्च्युली मी ना शुक्रवारी कोल्हापुरात गेलो आहे मित्राकडे. भूषण कार्यक्रम म्हणून यूट्यूब चॅनल असं त्यांच्याकडे गेलो आहे आणि थैसून मग एक दिवस राहून मग आपण रत्नागिरीमध्ये गेलो आहे माझ्या गावी. त्याची पण व्हिडिओ शूटिंग वगैरे केलं आहे. ब्लॉगिंग वगैरे मला काय करूचा नसलेला, पण तो गावात असं होतो ना ज्या ठिकाणी मी गेलो आहे ना, थंय गेल्याबरोबर व्हिडिओ शूटिंग जो कोण यूट्यूबर साधारण कळता यूट्यूबविषयी काय त्या का, तर तो व्हिडिओ थंय बनवतो नक्कीच. तर मी ते व्हिडिओ काही शूट केलेला आहे. इंट्रो वगैरे काय करूक नाही, तर मी त्याचं इंट्रो वगैरे उद्या करीन आणि व्हिडिओ तुमका माहिती देईन मी त्या गावाची नक्कीच. आज 7 वाजता भूषण कार्यकरच्या यूट्यूब चॅनलवरती मी असं आज एक व्हिडिओ येतात त्यांची माचाळ गावाविषयी. तर मस्त गाव असं म्हणजे अक्षरशः त्या गावाबद्दल सांगायचं म्हणजे तर 25 वर्षापूर्वी त्या गावात लाईट गेली आहे. 105 घरं असत, पण थंय मोटरसायकल जायना ना. एक म्हणजे मेन म्हणजे भुसारी दुकान किंवा दुकान गावात असं राशनिंगचा वगैरे काय विषयच नाही. एक असा पण ते लहान मुलांचं खाद्य वगैरे मिळता, बाकी काय विषय नाही. तर त्या गावाची व्हिडिओ मी बनवलं आहे आणि डोंगरात गेलेले तिकडे माझ्या मुचकुंद ऋषी आहोत तर होते ते जर गुहा असा एक, तर त्या गुहेवरती पण व्हिडिओ बनवला आहे. फक्त इंट्रो करून उरले सहज अशी बनवून ठेवला म्हटलं आठवणीसाठी. पण थंय गेल्यावर असं वाटला की ब्लॉगिंग आपण सुरू करायचा. ती प्लेसच भारी होती आणि भूषणदादाचे मित्र पण होते सोबत कोल्हापूरचे. मस्त 2 दिवस मज्जा केली. व्हिडिओ माझ्याकडे असा, पण मी इंट्रो आहे न दिलेलं आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा माझ्या मी दोडामार्कर या यूट्यूब चॅनलवरती. ह्या चॅनलवरती आता याच्या पुढे दशावतार सोडून कायच गावाचा ना बघू, फक्त दशावतार. कारण बरेचसे असे व्हिडिओ असतात ना मी बनवले मागे लॉकडाऊनमध्ये, त्याचे तेवढी हवी तेवढी पसंती नाही आहे. कारण हे दशावतारचं सुरुवातीपासून दशावतारचे व्हिडिओ असल्यामुळे दशावतारच याच्यावरती चालता. त्यामुळे मी निर्णय घेतला की मी दोडामार्कर म्हणून माझा यूट्यूब चॅनल असा त्याच्यावरती मी ॲक्टिव्ह होतील, म्हणजे ब्लॉगिंगचे व्हिडिओ त्याच्यावरती येतले. तर त्या खास सांगायचं की ॲक्च्युली आज सुरुवात करूची होती, पण ज्या व्हिडिओ मी सुरुवात करतला होते तीच व्हिडिओ माझ्याकडे आता सध्या नाही आहे आता. तर विचार करतोय खयच्या व्हिडिओने सुरुवात करू. संतोष ठाकूर म्हणता हाय, काय करतोस? अरे विमानतळा लिहिलं रे लाईव्ह येऊच्यासाठी. हे जरा 4G रेंज बरी आहे ना. ट्रॅव्हलग्रॅम माइल्स हॅलो हॅलो. अजून कोण जॉईन झाले त्यांनी प्लीज हाय पाठवा आणि फटाफट लाईक करा बघूया. बरेच दिवस झाले लाईव्ह येऊन नसलेलं आहे, तर म्हटलं लाईव्ह येऊन सांगा या. कारण याच्या पुढे आपण असे व्हिडिओ किंवा लाईव्हमध्ये दशावतार व्यतिरिक्त काय बोला चान्सच नाही. कारण मी ठरवलं आहे की दुसऱ्या त्या चॅनलवरती आपले दशावतारचे व्हिडिओ नसतले याच्या पुढे, फक्त ब्लॉगिंग आणि ब्लॉगिंगच असताला. जयेश तांडेल म्हणतात हाय हाय. जयेश तांडेल आपण कुठल्या गावचे? फटाफट लाईक करा बघूया. ॲक्च्युली मी सगळ्यांक मेसेज पाठवलं आहे, लाईव्हची लिंक पाठवलं आहे. बघूया किती जण जॉईन होतात ते.
आपलं कोकणातील यूट्यूबर ग्रुप असा ना, त्याच्यामधल्या बऱ्याच जणांक ही माहिती पोचली असतली. कोण जॉईन वगैरे झालेत तर त्यांनी हाय पाठवा. मोचेमाड, ओके. मोचेमाड ओके, म्हणजे आपला दशावतार नाईक मोचेमाडकर किंवा मामा मोचेमाडकरची कंपनी असलेली ते गाव मोचेमाड. ओके, समजलं मला. म्हणजे आणि तुमका सांगायचं म्हणजे ज्या गावात आम्ही गेलेलो तिकडे मस्त म्हणजे थंयसून पाय काढूचं मन करी नसलेलं ॲक्च्युअली. आणि 2-4 दिवस थंय राहायचा कसा वाटत होता, पण काय करतला येऊचा पडला. म्हणजे मी गारगोटीपर्यंत मोटरसायकल घेऊन गेलेलो आहे. आदल्या दिवशी गेलो आहे आंबोलीत थांबलं आहे जरा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठान मग गारगोटीक जाऊन निघालो आहे. एक दिवस थंय राहिलो आहे रात्री. नंतर सुरुवातीनंतर पण कोल्हापुरातनं सुटलो आणि रत्नागिरीत पोचलो लांजामध्ये तालुक्यात. तर त्याची व्हिडिओ आता 7 वाजता ना बरोबर इली बी असतात सुद्धा. ही आता लाईव्ह चालू असताना सुद्धा भूषण कारेकरच्या यूट्यूब चॅनलवरती इले असतले. त्याच्यात मी असं आहे ट्रॅव्हलिंग केलं आम्ही वाटेतनं जाताना. तर तुमका बघू गावताला म्हणजे काय काय वाटेत आम्ही शूट केला होता. आणि थंय गेल्यानंतर गावातला वातावरण गाव कसं असा याच्याबद्दलची आज व्हिडिओ येतली. अजून बरेच 2-4 व्हिडिओ येतले त्यांच्या चॅनलवरती. आणि माझ्या चॅनलवरती मी साधारणतः 2 किंवा 3 बारीक व्हिडिओ बनवतलो आहे. मी दोडामार्कर. ह्याच्यापुढे तुमका आता ब्लॉगिंग बघूचं असत तर मी दोडामार्कर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. बघूया याच्या पुढे आणि काय काय होतं आता. ॲक्च्युली ना किती वाजले 7 वाजले आणि हय काळोख जाता हा. तर आपण नवीन मोबाईल घेतलो ना त्यामुळे बऱ्यापैकी आपल्या चेहऱ्यावरती उजवड पडता आहे. ह्या मोठी गोष्ट हा. आता तुमका कितपत याची क्लिअरिटी दिसता ना माका माहीत नाही. तुमका एक सांगा माका लाईव्ह क्लिअर दिसता काय? ओके ओके, लाईव्ह क्लिअर दिसतो. संतोष, काल वाढदिवस झालो देवाचो, योग ना तो होतंय तू खय. ओके, तुमचा माझ्या चॅनलविषयी तुमचा काय मत आता नक्की माका सांगा कमेंट करून. आता जे लाईव्ह असत त्यांच्यानी नक्की सांगा. मी याच्यावरती फक्त आणि फक्त दशावतारच व्हिडिओ टाकतलं. ह्या आपल्या चॅनलचं जर पूर्वीचं नाव होता ना कोकणची शान दशावतार, तर विचार करते आता पुन्हा होता तसाच नाव ठेवचा. तुमचा काय मत आता माका ही लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. आणि ब्लॉगिंग बघूचा आहात तर तुमका मी दोडामार्कर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. याच्यावरती मी जय जय जाईन. संतोष तेच नाव ठेव म्हणता. नक्की खयचं नाव ठेव म्हणताय संतोष? ओल्ड व्हिडिओज हाय कोकणची शान. ओके ओके, बघते मी, ट्राय करते. पण कसा आला 500पेक्षा जास्त व्हिडिओ या चॅनलवरती असत. पण विषय कसा हा, आता सध्या कसा चॅनल सर्चमध्ये आपल्या सध्या समीर सावंत ब्लॉग्स 10K या नावानं असा. कोकणची शान दशावतार आता टाईप केला तर तुम्ही जास्त करून व्हिडिओ दिसतील. पण माझा चॅनल पटकन चॅनलची लिंक तुमका हवी असत तर ती खूप खाली जाऊचा पडतात. त्यामुळे नाव बदलूचो विचार करते, पण काय करू त्या टेन्शन मला. ॲक्च्युली पावसाळ्यात नाही दशावतार बंद होतो ना तेव्हा मी ब्लॉगिंग केलं ह्या चॅनलवरती. तर तेव्हा विचार असं होईल की दशावतार चॅनल असताना मी याच्यावरती ब्लॉगिंग करते, मग दशावतारचं नाव धरून याच्यावरती काय फायदो ना असं मला वाटलेलं त्यावेळी. म्हणून मी त्या नाव बदललेलं आहे. स्वप्नील परब मस्त. स्वप्नील भाई खूप दिवसांनी तुझी कमेंट पण आली येत ना. बरेच जण असे असतात ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती 10,000 ॲक्च्युली आमचे सबस्क्रायबर किती झाले 9,000
250च्या वरती आहोत, पण कमेंट करत नसल्यामुळे समजा नाही. टेन्शन नको घेऊस, आम्ही असो सोबत. टेन्शन ना रे, ब्लॉगिंगला सुरुवात करूचा म्हणतंय. यासाठी गिम्बल घेऊचा पडताला माका. नमस्कार किशोर साहेब. मी ॲक्च्युली सगळ्यांक लिंक शेअर केलं आहे. कसा आला माहिती आहे, अचानक लाईव्ह येईल आणि अगोदर सांगितलं असतं तर तुम्ही तयार असतले असतात. माका नक्की माहिती आहे तुम्ही जॉईन झाले असतले. किशोर मजचिंता नमस्कार नमस्कार. हे मस्त, हे आमचे असेच सबस्क्रायबर आहेत ना, जे प्रत्येक व्हिडिओवरती त्यांची कमेंट असता. तुमची कमेंट म्हणजे भारी वाटतं बघून. कोकणप्रेमी विक्रांत, हाय हाय. नमस्कार विक्रांत भाई, कामावरनं लवकर आलास. अचानक लाईव्ह म्हणजे काय झालं माहिती आहे की मी काल जे आमच्या मंदिरातलं वाढदिवसाची शूटिंग केलेली, सत्यनारायणाची आरती आणि भजन वगैरे, आणि मंदिरातील काही काही शूट घेतलेले बाहेरून आतमधून, ते अचानक डिलीट झाले मोबाईलमधून. इनव्हॅलिड यायला लागलेत. बघितलं मी, रिकवर वगैरे करून नाही होत आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला, कारण मी आज सांगितलं होतं की आज संध्याकाळी माझा एक ब्लॉग येईल. ब्लॉगिंगची सुरुवात मी दोडामार्करमध्ये मी करणार म्हणून सांगितले होते, पण त्या व्हिडिओने थोडीशी मला फसवलेलं आहे. ऋषी घाडी म्हणता हाय हाय. आमच्या पण चॅनलची नाटके बघा साहेब, लक्ष द्या. स्वप्नील परब, तुमचा चॅनल खायचा याच नावानं हा की काय? हो आत्ता झालो आणि फ्रेश. बसलो नाही, तुम्ही लाईव्ह आला होतात, बोललो बघू काय म्हणतायत. ओके ओके. हा ॲक्च्युली मी ठरवलेला की एवढ्यात लाईव्ह येऊचा नाही, कारण लाईव्ह करूनच ना मग व्हिडिओ नंतर व्ह्यूज कमी येऊ लागले. कारण लाईव्हला आपल्या जेवढे आता तुम्ही जेवढे बघतात तेवढे नंतर कोण लाईव्ह बघत नाहीत. कारण लाईव्ह असं असतं की ज्यावेळी लाईव्ह केलं ना त्यावेळीच बघायचा तो, नंतर कोण बघत नाही. त्यामुळे मी जास्त लाईव्ह येऊचं नसलेलं आहे. 10,000 झाले की मग येतलं होतं. पण व्हिडिओ आपली ओके आता की क्लिअरिटी पण आहे कमी जाऊ लागली हा. पण मी येताना टॉर्च पण अडवून आहे. साधारण 15 मिनटं झाली आहेत. कोणी कोणी इले आहेत त्यांच्यानी पटापट हाय पाठवा बघूया आणि लाईक करा फटाफट. आणि मित्रांनो ही ना लिंक तुम्ही ना जास्तीत जास्त शेअर करा. किती माहिती आहे, तर मी आजपासून म्हणजे उद्या एक ब्लॉग मी रेडी करतलं, खयचो ना खयचो रेडी करतलं. उद्या एक टाकतंय ब्लॉग मी दोडामार्कमध्ये. मी दोडामार्कर म्हणून यूट्यूब चॅनल बनवलं आहे त्याच्या ब्लॉगिंगसाठी, त्याच्यावरती टाकतलं आहे. तर ते ज्यांका माहीत नसतात त्यांच्यापर्यंत आपला चॅनल जाऊचा. त्या चॅनलवरती पण आपले 400+ सबस्क्रायबर असत. फक्त काय व्हायला माहिती आहे, सुरुवाती मी असेच मजे म्हणून दशावतार नाटकाचे टाकलेलं आहे व्हिडिओ त्याच्यावरती, तर ते का सबस्क्रायबर बरेच मिळे. पण मी असं ठरवतं आहे की दोन्हीकडे दशावतार न करता एकीकडे दशावतार एकीकडे आपला ब्लॉगिंगचा चॅनल सुरू करायचा. तर वाजले 7:15 आणि आता काळोख झालो आणि चेहऱ्यावरती काय माहिती मी तुमका दिसतंय का नाही, काळोख काळोख किट. दादा माझ्या व्हिडिओला 10K व्ह्यू झाले आज. ओके, कुठल्या व्हिडिओ? संकासुराच्या व्हिडिओला काय भारी जा ना. मग तू आता ब्लॉगिंग डेली करून टाक, बंद करू नको. तर व्हॉट्सअप नंबर द्या तुमचं. माका इंस्टाग्रामला फॉलो केलं नसतात तर करा. तिथे मी तुमका आता याच्या पुढे ना मी दोडामार्कचे पण तुमका थंयसर मी अपडेट दितलो आहे की समीर सावंत ब्लॉग्स 10K असा ना. तर माझा असा एक इंस्टाग्राम आणि मी दोडामार्कर म्हणून एक इंस्टाग्राम मी पेज ओपन केलं आहे यूट्यूब चॅनलसाठी. तर त्याच्यावरती तुमका याच्या आधी व्हिडिओच्या आधी अगोदर आदल्या दिवशी स्टोरीमध्ये टाकतलं मी खयची व्हिडिओ येतली. तिथं तुमका थंय बघू गावात. इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसतात तर थंय फॉलो करा. समीर सावंत ब्लॉग्स 10K पण तुम्ही फॉलो करू शकतात. तर पण असा आणि मी दोडामार्कर पण असा.
थंय तुमका काय माहिती असा नंबर वगैरे हवं असं तर मी थंय दिता, हय देऊ शकत ना आता शिगम्याच्या ब्लॉगला. ओके ओके आता समजला. ॲक्च्युली आता काळोख झालो हा. तुमका आता कितपर्यंत दिसता देव जाणा. एक सांगा माझा चेहरा तुमका दिसता का सांगा. ओके चेहरा दिसतोय दादा. ओके चेहरा दिसतो. आता जरा ब्राईटनेस वाढवलं आहे मोबाईलची. या मोबाईलाक जरा बरी असा फॅसिलिटी बरी हा. बघूया कितपर्यंत दिसतात. आता जास्तीत जास्त 25 मिनटं राहतले लाईव्ह. त्याच्यानंतर लाईव्ह आपली बंद जातली. कोण कोण इल्यात त्यांनी नवीन कोण जॉईन झाल्यात त्यांनी हाय पाठवा. आता याच्यानंतर डायरेक्ट 10,000 झाले का लाईव्ह येतले परत. मध्यंतरी अजिबात नाही. तर अर्जंट काय दिवचा असात तुमका मेसेज दिवचा असात तर बघूया, विचार करून लाईन येईन मी. मनीष गोंड यूट्यूब. ओके ओके दिसता म्हणता. ओके नवीन कोण जॉईन झाला त्यांनी पटापट हाय पाठवा आणि लाईक करा आपल्या या लाईव्ह सेशनला. प्रतीक घोगळे फॅन्स क्लब. शाबास फॅन्स क्लब ओपन केलंय. आणि दशावतार प्रेमी यूट्यूब चॅनल काय झाला. भूषण कार्यकर हाय हाय भूषण भाऊ. अरे आज ब्लॉगिंगची व्हिडिओ करूची होती ना तर मोठं प्रॉब्लेम झालो की व्हिडिओ आपले डिलीट झाले. कालच्या दिवसात जेवढा मी शूटिंग केलं आहे ना तेवढा एक पण व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये असं सेव नाही आहात. इवन मी म्हणजे आंबोली घाटात मी काहीशी शूट केलेलं आहे म्हणजे अशीच व्हिडिओ फोटो काढलेले आहे तेवढे फक्त आहात. त्याच्यानंतर घराकडे येऊन जे घराकडले जे देवळाकडले जे व्हिडिओ शूट केलेले मी ना आमच्या सत्यनारायण आरती आणि भजन वगैरे आणि देवाचे काही बाहेरले आणि देवळातले पुतुरले आतमधले शूटिंग केले ती सगळी डिलीट झाली. त्यामुळे आजचो ब्लॉग येऊच शकणार नाही म्हणून अचानक लाईव्ह येऊचा पडला सांगायच्यासाठी. हाय प्रतीक हाय. बॅड न्यूजच आहे. गुड न्यूज अशी आहे की मी थोडा मार्क यूट्यूब चॅनलवरती आता मी सक्रिय राहणार आहे. म्हणजे त्याच्यावरती ब्लॉगिंग सुरुवात करणार आहे. भूषण भाऊन सांगितल्याने की तू ब्लॉगिंग का करत नाही तर त्याच्यासाठी येतं बघा थोडंफार विचार केला करूचो म्हणा. कसे काय तेच काय समजत नाही. ॲक्च्युली मी काय केलं माहिती आहे फोल्डर बनवलेलं आहे की भरपूर व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ झालेले ना ते त्यामुळे 2 मी फोल्डर बनवलं आहे सकाळी म्हणजे शूटिंग झाल्यानंतर आणि त्याच्यामध्ये ते मूव्ह फक्त केलेले. तेव्हा मग त्याच्यावरती सगळे मी नंतर घराकडे जाऊन प्ले करून सुद्धा बघितलं आहे. पण सकाळी जेव्हा मी मोबाईल ऑन केला आहे ना तेव्हा बघितलं ते सर इनव्हॅलिड फॉर्मॅट म्हणून येऊ लागले आणि व्हिडिओ नंतर 10 मिनटानंतर ॲटोमॅटिक मोबाईलमधून गायब झालेत. काय कोणाक याच्यावरती उपाय माहीत असतात तर तुम्ही मग नक्कीच सुचवू शकतात. चांगला होत म्हणजे तो ब्लॉग आपण बनवूया. एकच गोष्टीचा वाईट वाटतं की देवाच्या व्हिडिओपासून सुरुवात करूची होती पण तर नाही शक्य झाला. देवाच्या मनात कदाचित नसात. म्हणजे काय आता काय समजायचा मग तो प्रॉब्लेम झाला. अजून 5 जण लाईव्ह असत. गुड न्यूज म्हणजे आपल्या यूट्यूब समीर सावंत एन्क्लेवरती ना बरेच असे सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्याने मागे भरपूर सपोर्ट केलो. जेव्हा मी लॉकडाऊनमध्ये ना पावसाळ्यात व्हिडिओ बनवलेला आहे गावाकडचे ब्लॉगिंग टाईप तेवढा काय मला जमत नव्हता पण तोडक्या मोडक्या काय करून मी त्या व्हिडिओ ब्लॉग बनवलेला आहे. थोडेसे 700पर्यंत व्ह्यूज केलेले
तर त्यांची अशी इच्छा होती तू ब्लॉगिंग वगैरे करतं, त्यासाठी मी नाव बी बदललेलं आहे. पण त्याच्यावरती आता नाही, कारण दशावतारावरती दशावताराचेच व्हिडिओ चालतात, बाकीचे कुठले टाकले तर नाही चालत. त्यामुळे मी दोडा मार्कर या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नक्की भेट द्या. ह्याच्यापुढे तुमका छान छान व्हिडिओ कोकणातले आमच्या दोडामार्ग तालुक्यातला बरेच व्हिडिओ तुमका बघू गावतले. आता इकडे साळ डॅमात आपण जाऊचं असो, त्याचं पण व्हिडिओ बनवचो हा. बघूया गावातल्यांची काय इच्छा की त्यांका माझ्या यूट्यूब चॅनलवरती येऊचा हा. तर ते बोलले की जाऊया आम्ही तू कुठेतरी फिरा, व्हिडिओ बनवू. मग एक पोरगो माझ्याबरोबर होतो, तो पण बोललो की जाऊया म्हणून. म्हटलं जाऊया. फोल्डर असा की नाही, आता फोल्डर नाही होतं भूषण भाऊ, फोल्डरच गायब झाले. तोच मोठं काय कळा ना अचानक. एवढं मोठं मोबाईल घेऊन पण असा जाऊ लागला. माका त्या मोबाईलमध्ये हेच प्रॉब्लेम होत होतो की एडिटिंगसाठी प्रॉब्लेम व्हायचो की मोठमोठे व्हिडिओ बनायचे 1 GB पेक्षा जास्त, आणि सेविंग करताना खूप प्रॉब्लेम व्हायचो. सेविंग करताना प्रॉब्लेम जाऊन नवीन मोबाईल घेतला आहे. पण ह्या मोबाईलमध्ये असो दगो दिलो ना, पहिली व्हिडिओ बनवत गेलो आहे आणि मोबाईलान दगो दिलो. शेवटची 2-3 मिनटं उरली, आता बंद करते हे लाईव्ह. जास्त मोठं लाईव्ह करून उपयोग नाही. जो मेसेज द्यायचा होता तो मी दिला आहे. कोणी जर उशिरा जॉईन झाले असते तर त्यांनी याच्यानंतर ही लाईव्ह सेव्ह झाल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काय विषय मी केला आहे तो. तर व्हिडिओ काही ब्लॉग येतले, पण सुरुवातीचो तो असा तसो असून देत. भूषण भाऊ काय म्हणता नक्की, तो असा तसो असून देत म्हणजे? आता परत एक असाच व्हिडिओ काढून बघा. नाही, त्याच्यानंतर मी आता व्हिडिओ शूट केलं आहे. इकडे गेलेलं मळेवाडीत, तर येताना तेरेखोल नदीवरती सहज असं शूटिंग काढलं की बरा होता. वातावरण होडी वगैरे लागलेले होते. पेडण्याच्या जवळ सातारडा पुलावर सर तेरेखोल नदीचा खोरा असा. तर आता परत एक असाच व्हिडिओ काढून बघा. नाही बघतोय मी, तरी ट्राय करतोय. ओके, गिरोबाग येतालाच तेव्हा बघूया. ओके चला, नंतर बघूया. ओके, गिरोबाला येईल तेव्हा मी दाखवेन तुम्हाला मोबाईल काय याच्यामध्ये रिकवर करायला भेटतं काय बघूया. जर नवीन कोण जॉईन झाले असते तर त्यांनी प्लीज हाय पाठवा. मोबाईलमधला काही एक डिलीट करू नको. ओके, मोबाईलमधला मी ॲक्च्युली काय डिलीट केले नाही. मोबाईलमध्ये जसा असा ना तसा असा मोबाईलमध्ये मी काय डिलीट करूक नाही हवं. ओके, सांगेली गिरोबा घातले तेव्हा मी. ओके, तुम्ही आता दुकान बंद करून गेलात की काय करूयात? आणि आजचा मीटअपचा काय झाला, भेटलात तुम्ही? कोणतरी येऊचे होते ना कोल्हापुरात, मीटअप होतो ना, भेटलात का नाही? आणि एक गोष्ट सांगायची आहे की भूषण भाऊ, अरे मी कोल्हापुरात येऊन माझ्याकडून 2 गोष्टी मिस झाले. दोन गोष्टी मी मिस केलं. ते 2 गोष्टी काय म्हणजे, तर एक म्हणजे माझा जो मधल्या बहिणीचा मुलगा असा ना, मुंबईत असता तो शिक्षणासाठी काकाकडे आपल्या. तर तिकडे मुंबईत कशी शाळा वगैरे सुरू नाही ना, तर कोल्हापुरात तो कुठेतरी हॉस्टेलमध्ये असा. यंदा 11वी तर त्याका भेटा गावला असता आपणा, कारण 2-4 वर्षापूर्वी तो गावा गेलो तेव्हा त्याका भेटलेला. म्हणजे मुंबईत असता जास्त करून, तो येत नाही केव्हा इकडे गावात. तर तो भेटलो असतो. आणि एक म्हणजे 2 दिवस आपली गाडी थंयच होती ना. ॲक्च्युली गाडीत म्हणजे एक प्रॉब्लेम झालो मागे, म्हणजे असा जरासो प्रॉब्लेम म्हणजे की पिकअप कमी येता गाडीत. तर 2 दिवस जर तुमच्या माहितीतलं कोण मेकॅनिक असलो असतो ना, तर तिकडे 2 दिवस आपली गाडी रिपेअर पण जाऊन गेली असती आणि आपला तिकडचा फिरून पण झाला असता. ते 2 गोष्टी मी हईल्यानंतर माका याद येईल. मग हईल्यानंतर मग आईन सांगितल्यान की भाचो तुझो कोल्हापुरात होतो, मग ते का भेटाक ना. म्हटलं अगे माका माहीतच नाही ते का कोल्हापुरात शिफ्ट केलं त्यांनी.
बोर्डिंगमध्ये कॉलेजमध्ये थंय घातलो ते का घरातल्यानी. तो पहिली माहिती असला तर नक्कीच भेटलं असतं, कारण 2-4 वर्षात त्याका बघूंक पण नाही कसो झालो हा तो. 2-4 वर्षापूर्वी गावा गेलो आपल्या तिकडे दोडामामध्ये, तेव्हा त्याका भेटलेलं. हाय समीर दादा. पराग पराग दादा माका एक सांग, गौरेश थैसरच होतो का काय कामाक, काय तुझ्या खास भेटा गेलो इकडनं डोंगरपालमधून? आधी माहीत असतात तर भेटलो असतो. हो एकतच ना. खयची गाडी? माझी मोटरसायकल जराशी पिकअपला कमी येता. येताना माका दोनकडे प्रॉब्लेम झालो, म्हणजे फर्स्टशिवाय गाडीच वडाना झाली येताना, म्हणजे गौशात तिकडे गौशात आणि इकडे परत खालती दानोलीच्या पुढे येईल तेव्हा दोन चढावा कशी गाडी म्हणतात ना कुतामता तशी जाऊ लागली. तर आपण ठेवलो असतो तुमच्याकडे तिकडे, तुझ्या माहितीतलं कोण मेकॅनिक मस्त बरं, म्हणजे आम्ही ऐकला की बेळगाव कोल्हापूर साईडीन मेकॅनिक मस्त असतं. खयची गाडी? टू व्हीलर माझी पॅशन प्रोची मी घेऊन इल्लय ना. एकटोच गेल्लय का ओमप्रसाद? हो एकटोच गेल्लय मी, गारगोटीपर्यंत एकटो गेलेलो आहे. हे भूषण कार्यक्रम आता कमेंट करतात बघ, त्यांच्यासोबत मी थैसरनं पुढे गेलो. रत्नागिरी माचाळ म्हणून गाव असा, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे. इंट्रो वगैरे काय करू नये, कॅमेरा फेस वगैरे काय करू नये, माका जरा असं कॅमेरा फेसिंगला तुम्ही जसे करता तेवढं माका नाही जमत हा. मी दोडामार्करमध्ये आता ट्राय करतलोय. पब्लिकमध्ये बोलायची आपणाक एवढी सवय नाही हा. गेलं की आता व्हिडिओ नाही अपलोड करणार, म्हणजे दशावताराचे व्हिडिओ याच्यावरती येतले प्रतीक. फक्त तुका ब्लॉगिंग बघूचे असतात माझी, मी ब्लॉग व्हिडिओ काय बनवतो, तर तुका दशावताराच्या व्यतिरिक्त माझा दुसरा चॅनल असा मी दोडामार्कर म्हणून, तू सबस्क्राईब पण केला असशील तर त्याच्यावरती तुका ब्लॉगिंगचे व्हिडिओ बघू गावतीत. असा मेकॅनिक ओळखीचो रे देवा. आपला काम झाला असता, तिकडे पण फिरून गेलो असतो आणि आपलं काम पण झाला असता. परत येताना होताला तेव्हा घेऊन येवा. हिणा होताला तेव्हा घेऊन ये. ओके बघतोय मी, ट्राय करतोय. जमताला हळूहळू बघूया. प्रसाद बघ, तू कॅमेरा फेसिंग हल्लीच करू लागलाय, पण तू जी कॅमेरा फेसिंगची माका स्टाईल आवडता. बरेच जण आमच्या इकडचो उसपातलो एक पोरगो असा वेदांत मुळीक म्हणा, 10वीत यंदा मस्तपैकी कॅमेरा फेसिंग करता. तर माका एवढी डेअरिंग नाही होता. मी पारगडावरची पण व्हिडिओ बनवलेले, पण कॅमेरा फेस केलाय नाही. बाकी सगळे सिनेमॅटिक शॉट वगैरे घेऊन ठेवलं आहे. तर मी इंट्रो हैनत दिलेलं आहे. आता उद्यापासून सुरुवात करते, 2-4 व्हिडिओ तरी टाकतोय मी सुरुवाती, बघूया. त्याच्यानंतर काय आपण फिरायला गेलो तर थैसरले व्हिडिओ टाकतलं मी. आणि जास्त करून कसं माझा ट्रॅव्हलिंग जास्त असतं मोटरसायकलवरनं, तर मी जास्त तुमका मोटो ब्लॉग कसे करतो, म्हणजे काहीतरी आता जाऊ लागलो काय तुमका त्यातले वाटेतले संपूर्ण वाटेत काय काय म्हणजे साधारणतः मोटो ब्लॉग ट्रॅव्हल ब्लॉग तुमका बघू गावतीत मी दोडामार्करवरती. गुगल लावून ट्राय कर. ओके बघते मी. आणि जर व्हिडिओबद्दल अजून कोणा माहिती असतात की व्हिडिओ डिलीट झाले, मोबाईलातले व्हिडिओ डिलीट झालेले कसे रिकवर करूचे, तर प्लीज मी नाही केलं सबस्क्राईब, अरे कर मग सबस्क्राईब कर मरे. जर कोणाक माहीत असतात की डिलीट झालेले व्हिडिओ कसे रिकवर करूचे, तर प्लीज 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 कमेंट करा. आणि ही लाईव्ह संपल्यानंतर नक्की सांगा माका, मी नक्की प्रयत्न करते. कारण कालचे 2 व्हिडिओ मी बनवलेले व्हिडिओ फुकट गेले, डिलीटच झाले ना, कायच नाही शिल्लकच काय राहाक नाही. आता मित्रांनो कितके वाजले? 7:30. जवळजवळ 30 मिनटं आपण लाईव्ह होतो. 11 जणांनी लाईक केला हा. सध्या 5 जण असतात ऑनलाईन. आणि एक विचारायचा होता की मी आमच्या मालवणी भाषेत, वासुदेव सावंत ओके हाय, मालवणी भाषेत व्हिडिओ बनवू काय मराठीमध्ये बनवू का, दोन्ही मिक्स चालात? कारण आपणाक मराठी काय तेवढी येत नाही, हा परफेक्ट येणे नाही, पण गावठी भाषा आणि मराठी भाषा मिक्स करून जमताला, बघूया. राज गावकर ब्लॉग्स इलो बाबा हाय. कसलो व्हिडिओ पाठवलाय तुम्ही बघू नाही असं बघतोय मग घराकडे जाऊन. तिला आता एकीकडे जाऊचा असा परत 10:30 वाजता बोलवलेलं आणि मिक्स कर मजा येतली. ओके चला मिक्स, माझं तसंच विचार असा, कारण कधी कधी बोलताना आपण बघ गावठी बोलता बोलता किंवा मराठी बोलता बोलता गावठी शब्द येतात, मग आपण सांगू शकणार नाही की मी पूर्ण मराठीमध्ये ब्लॉगिंग करू शकतो, की नंतर थोडेसे म्हणले काय मराठी बोलतं आणि सोमतं मध्ये मालवणी ब्लॉग सुरुवात केलं असं विचार. त्यामुळे जमत तसं मी करीन, मान्य करून घ्यावा.
आमच्या इकडची भाषा जरा वेगळी असा, कुडाळ पट्ट्यातली वेगळी, मालवण पट्ट्यातली वेगळी. हकडेन तकडेन होता तिकडचा, आमचा हडेन तडेन असं विषय आहे. त्यामुळे कोणाक आवडात कोणाक नाही आवडत, त्यामुळे मराठी आणि जमा तसा मध्ये मिक्स मारतलंय मी. बऱ्या दिवसात तुम्ही सांगा म्हाका नक्की कमेंट करू. 30 मिनटं क्रॉस झालेली आहोत आता. मी लास्ट याच्या उपरांत लाईव्ह आता बघूया मध्ये काय विषय असत तर, नाही तर डायरेक्ट 10,000 सबस्क्रायबर झाले तर. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 9,250 म्हणजे 750 फक्त सबस्क्रायबर होय असत. माझो नवीन आजचो व्हिडिओ बघाय माझो नाही बाबा, बघूक नाही. हा वेळ असला की ओके. दोन्ही मिक्स चला ओके, दोन्ही मिक्सच करूचा. राज तू पण तसाच कर. तू शुद्ध मराठी बोलतोस आणि मग सांगताना सांगू नको की मी मराठीमध्ये ब्लॉग करतलं, कारण मध्ये मध्ये तुझी भाषा एकदम म्हणजे मालवणी भाषा. आता मध्यंतरी इंस्टाग्रामवर लाईव्ह या नक्की. आता लाईव्ह येऊ काय म्हणताय भूषण भाऊ इंस्टाग्रामवर? आता लाईव्ह येऊ काय? बघूया ब्राईटनेस कितपर्यंत साथ देता मोबाईलचं. 23% बॅटरी राहिली. होय होय तू सांगशील तसं. अरे राज कसा माहीत आहे, लाईव्हवरती आपण किती जण नंतर ही लाईव्ह सेव्ह झाली असताना, त्यामुळे लाईव्हवरती सुद्धा कमेंट करताना आपण लाईट खायला लावतलं मी. होय कॅनलवरती असं लाईट लाग होय नाही. लाईट घराकडसून लाईव्ह येणार नाही काय, घराकडे आई बडबडीत असतं काय यूट्यूब करीत असतं. त्यामुळे ते यूट्यूबवरती मी घराकडसून कधी लाईव्ह येणार नाही. घराकडे ॲक्च्युली 3G रेंज असा, पण त्याच्यावरती लाईव्ह पण व्हिडिओ पण तेवढी क्लिअर दिसायची ना. पुढच्या आठवड्यात या लाईव्ह म्हणजे इंस्टाग्रामवर. आता येऊ काय असं माका म्हणायचं होता. काय रविवारी येऊ? जुना मोबाईल काय झालो, जुनं मोबाईल गेलो बाद झालो, कामासून गेलो. अरे बाप रे, खै इल्लो वरशी दिल्लो की काय भेटाक? मी तुका मगाशी ताजीच राहतय. प्रमोद कौसनकर तुका माका ॲक्च्युली बोलले होते की कणकोलीत मी येतय, तू येते का इकडे भेटाक माका? किंवा मी येते सावंतवाडीपर्यंत. तर मी बोललो मी कोल्हापुरात जातोय. कोल्हापुरात ज्यावेळी गेले ना त्या दिवशी ते मागाशी ते इले त्यांचं सकाळी ब्लॉग इलेलो. गोरीला ट्रायपॉड घेतलंय काय? नाही ट्रायपॉड काय बघ, मोबाईल हातीत आहे बघ, शेक होता. ट्रायपॉड ॲक्च्युली नाही माझ्याकडे. मग आता गिम्बल काय तर घेऊचा असा. त्याच्यामध्ये कसा मोबाईल हँडलिंग करून बरा पडता, फेसिंग कॅमेरा करून बरा पडता. भूषण दादाने आता नको, आता ह्या सांगा सगळ्यांका यूट्यूब इंस्टाग्रामवर लाईव्ह येते म्हणून. हां ओके. तर बरोबर ह्या माका त्यांच्यानी सांगितलेलं भूषण भाऊची ॲक्च्युली फॅमिलीसुद्धा मस्त हा. मी एक दिवस तिकडे राहिलो आहे, दुसऱ्या दिवशी 2 दिवस माचाळमध्ये राहिलो आहे. नंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा इलो ना तेव्हा पण त्यांच्याकडे वस्ती केल्यानंतर सकाळी आपण उठून इकडे इलो. मस्त माणूस, घरातली पण मस्त माणसात, एकदम घरातलं कसं वातावरण राहिलं आहे. इथेच बड्डे होतं त्यामुळे म्हटलं जाऊया बड्डे का त्या निमित्तानं. हितेश भाऊ आपणाक भेटा कोल्हापुरातून इले तर आपण कित्याक जाऊ नये असं माका वाटला, म्हणून मी नक्की गेलो आहे मी त्याच्याकडे वेळ साधून. परत एकदा भेट होतली आपली यांची भूषण भाऊंची. सांगेलीत ना गिरोबा जाता, बऱ्याच जणांना माहिती असतं सांगेली कोकणी रानवाडच असतं ना, त्यांच्या गावी गिरोबा होता शिगम्यात. गिरोबा म्हणून तिकडे ते देवस्थान असतं तिकडे. काहीतरी विषय मी कधी प्रोग्राम बघूक नाही तो, यूट्यूबवरती असं बघितलं आहे. पण त्याचं मी ब्लॉग बनवचा प्रयत्न करतलो जर तिकडच्या लोकांची परवानगी असत तर. बाकी मजेत. साहिल गेमर वाईटी. अरे साहिल भाऊ ट्रायपॉड घे. ट्रायपॉड म्हणजे स्टँड म्हणता का काय पराग भाऊ तू? माझ्याकडे ॲक्च्युली स्टँड असा. मी मध्यंतरी ना लॉकडाऊनमध्ये कॉमेडी व्हिडिओ बनवू लागलाय ना, त्यावेळी कॉमेडी व्हिडिओ बनवू लागले तेव्हा मी स्टँड घेतलेला आहे 750 रुपयाचा. आता माझ्याकडे स्टँड असा, पण त्या व्हिडिओ ट्रॅव्हलिंगा केल्यानंतर त्याचा काय स्टँडचं ते फायदो ना असं मला वाटतं की त्याच्यावरती फक्त तुम्ही स्टँडिंग व्हिडिओ समोर बसा तुम्ही काहीतरी शूटिंग किंवा हे करताना तुम्ही करू शकतात. गोरिला गिम्बल म्हणतात ना ते का, तो मोबाईल अडकवतात तो सेल्फी स्टिक सारखो असता तो, तसलो माका घेऊचो हा. ॲक्च्युली ब्लॉगिंग करताना तर ता व्हायाच, कारण मोबाईल धरून असो ब्लॉगिंग करताना जरा असो. समीर सावंत तू कसा आहेस? मी मस्त आहे. साहिल गेमर
टेक्नो मराठी यूट्यूब चॅनल पराग मिटअप अरेंज कर. ॲक्च्युली ना खरं सांगू तर माका मिटअप अरेंज केल्यानंतर काय काय करतात ना काय म्हणजे काय कसं अरेंज करते ॲक्च्युली मीटअपचं प्लॅनिंग कसं असतं तर ॲक्च्युली माका नाही. हा फोटो टाकतो मी ग्रुपवर. ओके चालेल. 2 दिवस वेळ काढून या, गाडीचा पण काम होईत आणि ट्रायपॉड गिम्बल बघून घेऊया कोल्हापुरात. कधी येऊ मग नक्की सांगा तुम्ही. ॲक्च्युली मला घेऊचं होतं गिम्बल, कारण हे आता मोबाईलवरती मी पावसातल्या वगैरे शूटिंग केलं ना ती मोबाईलवरतीच केलं, म्हणजे हातीत पकडूनच केलं. खूप जण वाटायचं की मी सेल्फी स्टिक वगैरे काहीतरी वापरते, पण माझी व्हिडिओ काढण्यामध्ये एवढी असा ना की मी दशावतार नाटकाचे व्हिडिओ काढताना मी एकदम मोबाईल घेऊन हातीत उभं राहतो आहे. थोडे जण म्हणतात की तू स्टँड लावून बसलंय, स्टँड लावून शूटिंग करतं. असं विषय काय नाही आहे. माका दशावतार नाटकाबद्दल आवड असा तेवढी शूटिंगबद्दल आवड हा. एवढे दिवस होती, आता म्हटलं थोडंसं ब्लॉगिंग वगैरे करूया. ओके मीटअपचा विषय ग्रुपवर बोलू. ओके चला. गोरीला म्हणतात रे त्या का. ओके गोरीला आणि फोरीला. ओके हां गोरीला. आता माझ्याकडे मोबाईल ना सॅमसंग M21 हा. मी ॲक्च्युली तो EMI वरती घेतला, हप्त्यावरती घेतला आहे. याच्यासाठी घेतलं की माका व्हिडिओ एडिट करताना प्रॉब्लेम व्हायचो. 1 GB वरची व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये त्या जुन्या मोबाईलमध्ये एडिटच जाय नसलेली. सेव्ह करताना मेमरी तुमका 4 GB होई 5 GB असं सांगायचं, आणि 13 GB तर माझी फोन मेमरी ॲक्च्युअली भरली असायची, आणि मेमरी कार्डमध्ये ती व्हिडिओ सेव्ह जाय नसलेली. त्याका लागून मी मोबाईल चेंज केलं आहे. बारीक काय म्हणता हो, बारीक सो कॅमेरो बारीक सो कॅमेरो सध्या तरी नको रे बाबा. 15 जण लाईव्ह असत, जे कोण लाईव्ह असत त्यांच्याने प्लीज हाय पाठवा, कारण मगाशी 5 जण होते 6 जण असे, म्हणजे एक तर प्रॉब्लेम काय होता माहिती आहे. हे मी बसलो आहे ना थैसर ॲक्च्युली लाईट नाही हा. हे जरा बसते बघूया उजवडात. ह्याचा मत काय आता दिसतं का बघा, ह्याचं इंडिकेटर लावलं आहे गाडीचं, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावरती आता लाईव्ह घेत आहे. ह्या जुगाड तुमका कसा वाटला सांगा. कारण एक इंडिकेटर आपल्या गाडीचं बाद झालं, त्यामुळे सिंगल इंडिकेटर पेटता. सिंगल इंडिकेटर पेटल्यामुळे त्याच्यामुळे आता थोडीशी मला दिसतं लाईट चेहऱ्यावरती पडता असं मला दिसतं. किती जणांना आता व्हिडिओ क्लिअर दिसतं सांगा. 15 जण लाईव्ह. माझ्याबरोबर मध्ये काय झाला रे तुझा. काय नाही विषय तो. आता हे बोलान काय उपयोग नाही, पर्सनल बोलाया. आता ही व्हिडिओ मी सेव्ह केल्यानंतर किती जण बघतले, साधारण 200 तरी बघतले. मग त्याच्यावरती मी एखाद्याने माका कमेंट वगैरे वाईट वगैरे कमेंट केली, एखादी बॅड कमेंट केली, तर ती किती जण नंतर बघतले. भारी लाल लुक होत नाही का. लाल नाही ॲक्च्युली ऑरेंज कलरची आहात ती. रुपेश वीर हाय दादा हाय. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, यूट्यूबची नोटिफिकेशन ना ती लवकर एवढं नाही. ह्या टायमाक ना भरपूर व्हिडिओ टायमार व्हिडिओ पोस्ट होतात. व्हिडिओ ह्या टायमार भरपूर पोस्ट होतात, त्यामुळे नोटिफिकेशन यूट्यूब किती जणांक पाठवतली असं विषय जाताना. त्यामुळे आत्ता चायनीज खाऊन दिलं, त्यामुळे जरा असं ढेकर इलो हा. आता क्लिअर दिसता ना. मी नमस्कार गिरीश दादा येलेत, गिरीश खानविलकर सर. पराग दादा गिरीश खानविलकर सर येलेत बघ. काय तुका काय सांगायचं तर सांग. समीर दादा अभिवादन आणि आगामी चित्रपतीकरिता शुभेच्छा. ओके गिरीश खानविलकर सर, तुमका ब्लॉग माझे आवडत नाही. मी ब्लॉगिंग करी होते ना तेव्हा त्यांना भरपूर आवडत, ते कांची कॉमेंट असायची. आणि तुम्हाला आता जर ब्लॉगिंगचे व्हिडिओ बघायचे असेल गिरीश खानविलकर सर, तर मी दोडामार्कर या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंतर संपल्यानंतर सेव्ह केल्यानंतर व्हिडिओ मी तुमका लिंक जरूर त्याची देईन. तुम्ही जॉईन व्हा सर. तुमका मग ब्लॉगिंग माझी बघू गावतली, मराठी आणि मालवणी मिक्स. तुम्ही एडिट कोणत्या ॲपमध्ये करता. मी 2 एडिट ॲपमध्ये करतो ॲक्च्युली. काय होतं माहिती आहे, मोठी व्हिडिओ असली ना तर काइन मास्टरवरती व्हिडिओ एडिट वगैरे चांगली जातात, पण सेव्ह करताना जरा सो प्रॉब्लेम होता, लेट होता सेव्ह. त्यामुळे बाकी काय ऑपरेट करू शकत नाही. एक तर रातची अपडेटिंग घालूची पडता. तुम्ही ही लाईव्ह कुठून बघताय ते कमेंट करा. ओके प्रत्येकान हां ॲक्च्युली तसं मला सांगायचं होता. मी आचरा. ओके वासुदेव सावंत
मी गारगोटी आमचे भूषण भाऊ मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओ तुम्ही आता पब्लिक केली आहेत ना, ती दिसायला लागली की लोकांना त्यांच्यासोबतची भूषण भाऊ सोबतची माझी मी पण असं आहे त्याच्यात. आता खयपर्यंत मका समाविष्ट करून घेतले आणि काय माहिती बघूया. इकडे वाटेत जाताना काहीशी शूटिंग मी घेतलं, तुमका कसे वाटले ते सांगा नक्की. पराग कुबल दादा सहज सुंदर निवेदन, छान सुंदर. गिरीश कानुलकर सर तुमचं ना, तुमची कमेंट म्हणजे एक आमका ना एक प्रकारचं हुरूपच असता. वासुदेव सावंत समजलो, लाईव्ह झाली या. कायन मास्टरचं वॉटरमार्क येणार नाही. ओके नाही येणार ना, माझ्याकडे ॲप असा कायन मास्टर ना, तो प्रो असा त्याच्यामध्ये ॲप आहे ना. आणि एक मी आणि एक याच्यावरती मी ॲप हे करतो आहे की व्हिडिओ मेकर म्हणून एक ॲप असा, सहज सुंदर एकदम केली ती व्हिडिओ हे कर, वेळ लागणार ना. आणि जरी तुम्ही व्हिडिओ ती सेव्ह करताना बॅग गेल्यात, बाकी तुम्ही काय मोबाईल ऑपरेटिंग केलात तर त्याच्यावरती काय प्रॉब्लेम जाणार. व्हिडिओ मेकर जर कोणी बघू नसत तर बघा, पण त्याच्या एवढं आहे ना की तुम्ही एखाद्या व्हिडिओवरती दुसरी व्हिडिओ लावू शकता. होते का एक ऑप्शन नाही आहे, आपण जर मधी काही आपण आपलं लोगो वगैरे टाकूचा असतात ना, तर तो ऑप्शन तेवढं नाही आहे त्याच्यात. बाकी तुमका रेग्युलर व्हिडिओ एडिट करूचे असतात ना, तर व्हिडिओ मेकरच्या बरा असा मस्त असा. मनापासून धरून कायन मास्टरचं वॉटर येणार नाही ना. कायन मास्टर प्रो असा माझ्याकडे, कायन मास्टर बेस्ट समीर. ओके कायन मास्टर बेस्ट, पण दादा मग सांग पराग दादा की सेव्ह करताना काय प्रॉब्लेम होत नाही ना तुका, म्हणजे लेट होता सेव्ह बघ, पण तू मोबाईल ऑपरेटिंग काय होईना ना त्याच्यावरती. व्हिडिओ मेकरवर काय हँग जाईना ना, मी करते ना, मी व्हिडिओ मेकरवरतीच करतो. कायन मास्टरवरती मध्यंतरी करायचो मी. आता हे व्हिडिओ कसे माझ्या बघा, एकतर हे का 4K सपोर्ट असा असं मला दिसतंय मोबाईलला, त्यामुळे ह्याचे व्हिडिओ ना लय लेंदी होतले, मोठे होतले. त्यामुळे कायन मास्टरचं मी जर व्हिडिओ एडिट केलं आहे तर सेविंगला मला रात्री टाकूचं पडतलो, सकाळपर्यंत होयच सेव, म्हणजे होतो 2-1 तासाभरात होतो, पण थोडं उशीर लागत. काहीच प्रॉब्लेम. पराग कुबल यांचे समुद्रातील धुंदमय निवेदन आपलातून असते की स्वर्गीय कोकण ब्लॉग्स. पराग दादाचे चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, करूक नशात तर. मी पण भेटा नेलं त्यांना, त्यांची डाळाब सॉरी होती तेव्हा. अजून एक सरप्राईज दिवचा असा, अनिकेताक पण भेटून येलं. बरेच जण असे असतले माझ्या यूट्यूब चॅनलवरचे ज्यांका गोष्ट कोकणातली यूट्यूब चॅनल माहीत असताला, तर त्यांच्यापर्यंत मी जाऊन येलो आहे. अनिकेत दादाच्या हरकुळात, ॲक्च्युली हरकुळ गावात ना आमची इकडे म्हणजे माझ्या ताईची नंदेची ताईच्या जावेची म्हणजे ताईची पुतणी दिली आहे त्यांच्या हरकुळात भटवाडीत. ह्या पाहुण्यानंतर आमचा जुळला, पण त्याच्या अगोदर मी अनिकेतला म्हणजे असं ब्लॉगिंगला ओळखत होतो. आपला वाम फिशिंगचा व्हिडिओ 150K झाला. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. माझं आजचो ब्लॉग मस्त झालो, एकदा बघाच बघतायच. एका व्यक्तीक आमका असा सरप्राईज दिवचाच असा, बघूया कधी होता आता शक्य. ह्या आठवड्यात काय बघूया. माका आधी माझ्याकडे बघा, माझ्याकडे कोणकोणते व्हिडिओ पेंटिंग आहोत. एक माझ्या भावाच्या लग्नाची त्यांनी सांगितलं की तू बनव एक व्हिडिओ, म्हणून बनवलेले मी व्हिडिओ सगळी सिनेमॅटिक शॉर्ट बी सगळा घेऊन ठेवलेले आहोत. फक्त एडिट करूचं होतं, कारण त्या मोबाईलमध्ये मी थोडे घेतलेले शूटिंग, त्यामुळे सपोर्ट नसल्यामुळे ते नाही करू. मी आता ह्या मोबाईलमध्ये घेतलं आहे ते व्हिडिओ आणि करूच्या असत एडिटिंग. आणि त्याच्यानंतर पारगडची माझ्याकडे एक असा, अजून कुठली हा माचाळचे 2 असत, ट्रॅव्हलिंगमधलं योग असा बघूया. अजून असत 1-2 व्हिडिओ. 25 तारखेला नाटकाला या, सुरंग पाणी. दशावतार कलेचा प्रेमी. हाय दादा, दशावतार कलेचा प्रेमी कोण? आपला यूट्यूब चॅनलचं नाव सांगा जरा. तर मगाचपासून असं जर इंडिकेटर लावून बसले असते तर लाईव्ह आपली काय बरी परफेक्ट दिसली असती. परत जाऊया मरे अनिकेत रासमच्या घरी. तू का सांगलंय तर तू सांगतं आदल्या दिवशी सांगलंय जाऊया, नंतर बोललंय नाही मी एकटो गेलोय कणकवलीत, आणि भूषण भाऊ तिकडनं येईल फोंडाघाट मार्गे. समीर दर्शक आपली पारदर्शक धावसंख्या नेहमी निर्देश कर, छान वाटते. निर्देशक धावसंख्या नेहमी. ओके मी ॲक्च्युली ती बंद केलेलं आहे. मागा एकट्यानं कुणीतरी सजेशन दिली की सध्या तू तुझे सबस्क्रायबर दाखवू नकोस, 10,000 सबस्क्रायबर झाले की एकदम धमाको कर म्हणून. त्यासाठी मी ती जराशी हाईड करून ठेवलेलं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ह्यात माझ्या यूट्यूब चॅनल. ओके तुमचं नाव काय असं आता मला सांगा, कारण बरेचसे असे यूट्यूब चॅनल असतात त्यांची नावं ना
काय भारीच असतात. पण माणसं त्यामुळे कोणी यूट्यूब चॅनल चालवत आता कळणार नाही. बरेच जण आपल्यापैकीच असतात, ते नंतर समजतात की तो अमुक अमुक माणसानं त्याचे यूट्यूब चॅनल असा म्हणून. की प्रज्योत शिरोडकर. ओके, गाव कुठलं तुझं? माझं ॲक्च्युली दोडामार्ग. बऱ्याच जणांना माहिती असताला, काही जणांना नसात माहिती. मीच तो काय ह्या पराग दादा काय म्हणता? मीच ती या वस्तेक गेल्लय मरे. खंय वस्तेक गेल्लं? वस्तेक कोण गेलो? हा त्या दिवशी जर तू इल्लय ना माझ्यासोबत, तर आम्ही रिटर्न येतलो होते घराक. आम्ही किती वाजता सुकळवाडीत किती 9:30-10 वाजता पोचलो. जर तू इल्लय ना तर आम्ही थोडी घाई केली असती आचऱ्यातून येताना. आचऱ्यातून तू काय विषय बोलला? वस्तेचा विषय नसलेला. वस्ते नंतर म्हटला जर उशीर झालो आपण घरकुळातून योग तर म्हटला वस्तेक रावाचा. ओके, उद्या बोलूया. उद्या इंस्टाग्रामवर लाईव्ह येते मी. ओके या. पण अगोदर आपल्या ग्रुपवर कल्पना द्या, जेणेकरून आपल्या ग्रुपमध्ये सध्या 49 जण आहेत. किती जण जॉईन होतात काय माहिती. समीर दादा, पूर्वीचा निळा लोगो शान होता, तो तुझ्यासाठी लकी आहे, तो परत आण. ॲक्च्युली माका आता आठवना खयचो लोगो होतो तो. कोणाकडे माझा लोगो असतात तर मग पाठवा. मग आठवणाच झालो होतो आता खरं सांगायचं तर. बऱ्यापैकी आपल्या व्हिडिओ 17 लाईक गेले आहोत, पण ती माका आधी सांगाक नाही. असो, आता जाऊन विषय जाऊन गेलो, नंतर बघूया कधीतरी. परत कधी गेलो तर जाऊया. आता काय आपणाला कळलं अनिकेतचा घर. तू पावसात ये तिकडे. काय चिखलवणी काय चिखल धुणी असताना म्हणजे त्याने बनवलं आहे सगळ्यांक. आमका सांगलं, माका सांगितलेलं आहे की ये पावसात आपल्याकडे शेती कशी करतात ते तुका दाखवतं आमच्याकडची. ओके निघते. ओके निघा. आणि बाबांना, भूषण भाऊ बाबांना विचारला म्हणून सांगा, मी विचारत होतो म्हणून सांगा. खरंच नाका बाबाने एकदम अक्षरशः म्हणजे रात्री झोपताना सुद्धा तुका समीर रात्री काय लागताला पाणी वगैरे लागला ना तर मी आणून देतोय. आता काय सांगून ठेव माका सांग. म्हणजे आपल्या इकडच्या ॲक्च्युली तिकडे गारगोटीत ना ते पाटगावच्या, तर ते भाषा वगैरे त्यांची आमची आणि थोडीशी मॅच होता. ओके, चॅनलची लिंक पाठवतो. शिरसई का? शिरसई का गोवा? ओके, माझी बहीण राहता शिरसईत. ओके, आता एक काम सांगा, मी क्लिअर दिसतंय का सांगा फोटोमध्ये? दादा मी माझ्या चॅनलचा लिंक पाठवते. ओके पाठव. आणि गेम तुमचा व्हॉट्सअप नंबर घेऊन नाही रे घेऊ. उगाच एवढे कसा कारण ते का वस्तू सांगावं होतो की मी कोणाला नंबर वगैरे देत नाही. कारण भरपूर जण ते कॉल करतात. तर किती जणांक तो मग सांग रिप्लाय देतलो. रिप्लायचा विषय कसा माहिती आहे. आणि प्रत्येकजण मग काय करतात, गावात भेटा घेतात. मग कसं तो कधीतरी गावता कधीतरी नाही गावना. मग त्याका कसा तरी वाटतं की आपला एवढ्या दूरवरनं सबस्क्रायबर भेटा घेतात. आणि चला आता लाईव्ह संपवूया आहे सर. 6 जण लाईव्ह असत. जर नवीन निळं लोगो म्हणजे माझ्या लक्षात येत नाही. लक्षात येत नाही गिरीश खानेलकर सर कुठलं लोगो म्हणता तुम्ही? कारण त्याच्यानंतर 2-3 लोगो माझे ॲक्च्युली लोगो हो पण पसंत नाही मला. चला आता जवळजवळ 50 मिनटं आपली लाईव्ह झाली असा. संपवतो मी आता लाईव्ह.
चला बाय करा. बघूया. फक्त एक लक्षात ठेवा, माझी ब्लॉगिंगची व्हिडिओ बघूची असतील ना तर मी दोडामार्कर चॅनल सबस्क्राईब करा. ओके. मला एक काम कर, दशावतार कलेचा मी शिरोडकर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो कर. समीर सावंत ब्लॉग्स 10K याच नावानं असा. किंवा मग तू मी दोडामार्कर मग हा थंयसर फॉलो कर, म्हाका मेसेज कर. थंय मी ती तुका सांगते बरं याच्यापैकी कशामुळे सबस्क्रायबर वगैरे वाढत नाही ते. तुझ्या यूट्यूब चॅनलचा काय सांग. तू अनेक व्हिडिओ असे बनवत राह, तुका सपोर्ट नक्की असतलो. तू व्हिडिओ ना आठवड्यात 2 तरी व्हिडिओ बनव, म्हणजे एक व्हिडिओच्या मध्ये गॅप जास्त ठेवायची नसते. ह्या असतं एक म्हणतात ती. मला आता काय सांग, जास्त ब्लॉगिंगबद्दल काय जेवढा माहिती नाही, पण एक अशी लाईन ठेवलेली असतात ती विस्कट टाका माने. लोकांना बघित असतं व्हिडिओ, पण म्हणतात की पुढच्या आठवड्यात येऊ ना, तर मग त्या आठवड्यात येऊ ना व्हिडिओ, दुसऱ्या आठवड्यात येऊ ना, तर मग ब्लॉगिंग नक्की करता की नाही असं विषय. आता तर त्यामध्ये व्हिडिओच्या याच्यामध्ये इंग्लिश शब्द काहीतरी आता मला समजा ना. कंटिन्युटी म्हणजे समजान जाते. ओके. काय म्हणा बनव, काय बनवू शकतं. अरे आता फणस लागतं, फणसाची भाजी करतात ती बनव. कशी करतात ती रेसिपी दाखव. अरे करीसारख्या भरपूर कोकमा आहोत. सोला कशी बनवतात ती दाखवू शकतं. अरे विषय आपल्या कोकणात भरपूर आहोत. बघ एक तुला सांगतोय, असे आहात ना काही यूट्यूबर असतात ना, ते कोकणात ना मुद्दाम व्हिडिओ बनवच्यासाठी येतात. मुंबईत कामात राहतात, शनिवार रविवारी सुट्टी घेऊन. आणि आम्ही हे कोकणात राहून आम्ही विचार करतो की कसली व्हिडिओ बनवची म्हणून. लय अवघड आहे रे बाबा ह्या. काय समजा ना माका. मी कशी लॉकडाऊनमधले माझे तू व्हिडिओ बघूक ना, विषय आपलं काय आहे असं ना. मी व्हिडिओ बनवले म्हणजे बनवले. कुडाशा गेलं, इकडे बांबरावरची व्हिडिओ बनवलं, आणि खै गेलं. इथे सगळे व्हिडिओ जे होते ते तोडके मोडके बनवलं. मी असं विचार करू ना की काय करू असं नाही. ज्या येत तोडक्या मोडक्या केलं आहे. 19 लाईक गेल्ले असत आणि 3 जण सध्या लाईव्ह असत. चला तर आता मी बाय करते. बघूया माका आयडिया काय नाही त्याची. कशी आयडिया नाही तू. अरे कोकणी आहेस, मग तुका सगळं माहिती वया. मला पर्सनल मेसेज कर, नंतर मी तुला सांगतोय. चला आता बाय. व्हिडिओ मी संपत आहे सर. ॲक्च्युली मगाचपासून जर लाईव्हमध्ये अशी लाईट असली असती ना, काय भन्नाड वाटला असता. तर आता बाय बाय. नक्की या चॅनलला पण सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये दशावतार नाटकाचे व्हिडिओ येतले, लक्षात ठेवा. या चॅनल हे बंद करणे नाही होय. व्हिडिओ हे येतले, चालूच असतले. आणि मी दोडामार्कर यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून असेल, नक्कीच सबस्क्राईब करा. याच्यामध्ये मी लिंक देतो आहे, हवी तर वरती पण देतो आहे आय बटनमध्ये. ही व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर तुम्ही ते जॉईन होऊ शकतात. चला बाय. बापरे 55 मिनटं लाईव्ह झाली आपली. आता व्हिडिओ सेव्ह होत का नाही होत काय मोठा प्रश्न झाला. सेव्ह झाली तर बरी आहे. ओके बाय. बंद रे कसा करतलं बटन काही गेला. ओके बाय आता.